Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. Shri Balaji Hardware Gallery CMM Arena Mercedes and Chaugule Industry Limited. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गणेश चतुर्थी विशेष या कार्यक्रमात मी ऋषिकेश तुमचं स्वागत करतो. गणेश चतुर्थीमध्ये विविध प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे मार्केटमध्ये. मार्केट बाजारपेठा सज्ज झालेल्या आहेत. बाणस्तरीचा बाजार माटोळीसाठी खूप प्रसिद्ध आहे, म्हणून मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत. माटोळीसाठी लागणारं कोणकोणतं साहित्य, कोणकोणती फळं या मार्केटमध्ये मिळतात याची एक सफर, याचा एक छोटासा आढावा आपण घेणार आहोत आणि काही विक्रेत्यांशी त्याचबरोबर ग्राहकांशी देखील आपण संवाद साधणार आहोत. इथे जे साहित्य मिळतं, फळं जी मिळतात ती स्वस्त आहेत की त्याचा रेट महाग आहे याचा एक देखील आपण छोटासा आढावा घेणार आहोत. पाहूयात बाणस्तरीच्या मार्केटमध्ये माटोळीचं साहित्य कशा पद्धतीनं उपलब्ध आहे, पाहूयात. बाणस्तरीच्या मार्केटमध्ये आल्यानंतर विविध प्रकारच्या माटोळीचं साहित्य घेताना काही गृहस्थ आहेत, नागरिक आहेत आपल्यासोबत. सर, तुमचं नाव? माझं नाव सच्चिदानंद हळदणकर. सच्चिदानंद सर, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य इथे घेताय. कोणकोणती फळं तुम्ही इथे घेतलीत सध्या आपण आमचे तोऱ्यान घेतला, चिबूड घेतला, मागीर आमचो निरपणस घेतला. निरपणसाचो रेट किती चल्ला सध्या? मातसो म्हारग आसा, पण आतां कशें आसा, सगळ्यांत वाडिल्लें आसा, घेवचें पडटा. टोरिंगाचो रेट? तोरीन बरें आसा. ह्या वर्सा तशी म्हारगाय ना, पुरू आशिल्ली पळय तशीच आसा. चडश्यो गोश्टी सवाय भितर अश्यो मेळ्ळ्या म्हाका. अच्छा, ह्या वर्सा तुम्ही म्हणटा की माटोळीचे जे साहित्य आसा ते तुमकां सवाय दिसता? हय, सवाय अशें दिसता. रेट तरी वाडूना. अच्छा, आणि कितें कितें घेतलं तुम्ही? सामान खूब घेतलां. केळी घेतला? केळ्याचे फेणे घेतल्या 2, मंडोळी केळी, मागीर आमचो कातरो, आमाडे, मागीर तोर आमची कितें गो भाजी, आमची पाले भाजी. मागीर सध्या आंबे नात, तोर नात. सध्या एकूच तोराचो रेट 100 रुपये चल्ला. तुमकां घेवंक कसो दिसता? ना, म्हाका तरी दिसना. कारण कशें आसा, हो आमचो चवथीचें फळ अशें न्ही. अच्छा. आमो म्हणटा पळय तो आमचो मे म्हयन्यान आमचो मानकुराद आमो. ऑफ सिजनान येयला म्हणून तो नाका तुमकां? ना, नाका अशें न्ही. 100 रुपयान इट इज नॉट वर्थ. ओके. एक तोरां आमकां तोर फुकट खावपाची संवय. आनी दुसरें म्हणटा तें आमच्यो घागऱ्यो आसा, आमची कांगलां आसा, तीं घेतलीं हांवें. मागीर आमचो बोबरो आसा. तर तुम्ही आता गणपतीच्या आगमनासाठी, गणेश चतुर्थीच्या साहित्य घेऊन तुम्ही सज्ज आहात? हय, सगळे पूर्ण तयारी जाली. आमचे तयेक साकून सुरवात, सो सगळी तयारी जाल्ली आसा. येस, थँक्यू. आनी सगळ्या गोंयकारांक चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बाणस्तरीच्या मार्केटमध्ये आल्यानंतर विविध प्रकारचे विविध विक्रेते इथे आपल्यासोबत आहेत. काकी, तुमचे नाव? प्रेमा गावडे. काकी, कसली कसली फळां हांगासर उपलब्ध आसा आणि त्याचे रेट कितें? हे तोरांचो 100 रुपया रेट. हे घागऱ्यो म्हणटा हांकां जोडी 100 रुपया. जोडी 100 रुपया? 100. खंय मेळटा ते हांगा डोंगरार सान हाडटा लोक. आमी विकत घेता ते. आनी हे माट्टा म्हणटा ते 100 रुपया जोडी. आता चिबुडाचो रेट कितें जाल्ला? चिबडाचो रेट 50 आनी दुदयाचे 50. अच्छा. आणि कसली कसली फळां आसा तुमच्या कडेन विकपा खातीर? अणसां 50. एक कुंडळां म्हणटा तेंचे 50 रुपया एक सिंगल, जोडी 100. तोरिंगाचो रेट कसो जाल्ला? तोरिंग 100 आसा, ल्हान आहा ते 50 आसा. आणि हेका कितें म्हणटा?
ते नेय म्हणटा तेका भात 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 म्हणटा हा. त्याचा कसा रेट चालला ते 20 रुपया 50 रुपया बी असे दिता. आणि केळ्याचं घड बीन केळ्या घड आसा 300 200. हा. निरफणस जाय पडटा आमकां गणपतीच्या टायमार हा. निरफणसाचो रेट किती चालला 150 आसा 100 आसा. त्याचो आकार व्हडलो आसा जाल्यार मोठे आहा ते 200 आसा. 200. ओके. लोकांचो प्रतिसाद वाडला घेवपा खातीर लोक हांगा येता आतां सध्या हय हय येता चवथीच्या ह्या बाजाराक गणपतीचे घेतात न्ही लोक. हा. हय तांकां रेट हाय आसा अशें दिसता की सवाय कशी दिसता तांकां हांगा बाणस्तारी सवाय म्हणटा न्ही. हय. अशें. गोंयांत सगळ्यात फामाद असो बाजार म्हणल्यार बाणस्तारीचो बाजार. पणजे मडगांव म्हापसा परस बाणस्तारीचो बाजार. एकलो म्हाका सांगा म्हाजी कितें तरी सामान घेतलें आनी पणजे हे 100 रुपया आसा म्हणून हांव 100 रुपया जोडी म्हणून सांगली ताका. तेणी म्हाजे कडल्यान घेतलें हांव सवाय आसा म्हणून. अच्छा. पणजे म्हारग म्हणपा लागलो. शहरा हांगा गांवांत सवाय आसा सगळे. हय हय. हरण्याची फुलां जी आसा हा ती हांगा आतां चडशी मेळना ती सावंतवाडी जावं महाराष्ट्रांतल्यान हाडचें पडटा. हय. त्याचो रेट कसो चल्ला आनी मेळटा ती आतां सध्या मेळटा म्हणल्यार 50 रुपया बी अशी चुडी बांदता 20 रुपया बांदता ते 20 रुपया. ही 20 रुपया तुमच्या कडेन आतां सध्या विकपा खातीर आसा. अणणस आसा बबरे आसा चिबड आसा तवशी आसा तोरंग आहा आनी आंबाडे आसा कात्रे आहा भोपळा आहा मोठे आंबाडे आनी बाकीचे माटोळीचे. कसो तेंचो भोपळा आसा ते 50 रुपया चिबड आहा ते 80 रुपया तोरिंग 100 रुपीज आनी तवशे 100 रुपया मोठी आसा ती आनी 80 रुपया अणसा आनी माडी आहा 300 रुपीज माडी. आळूचे रेट 40 रुपया. मके आसा 20 रुपया. केळ्याचो घड आसा बारीक आसा ती 200 रुपया मोठी आहा ती 300 तेज्यान चड मोठी आहा ती 500 रुपया आनी गागऱ्यो बीन आसा ते मातशे 100 रुपीज म्हारग आसा. कांगला बीन ती म्हणजे पावस ना न्ही म्हणून मातशें ते हें जालां सुकलेले. रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला त्या महाग आहे म्हणतायत की स्वस्त आहे म्हणतात म्हणजे थोडो पर आहा तो म्हारग आसा आनी थोडो आहा तो स्वस्त आहा म्हणजे घागऱ्यो कांगल्यो आसा ते मातशे म्हारग आसा. हय. ग्राहकांना कुठल्या गोष्टी स्वस्त वाटतात सगळे म्हटल्यार तोरिंग तवशे हे स्वस्त दिसता. कात्रे बीन आहा ते मातशे म्हारग आहा 1000 1500 तशें आसा. ना तशे लोकांचे तशे कांय हे ना चड व्हडले घेतात म्हणजे देवाक न्हू ते वर्सान एकदां अशें करून घेतात तेंचे कांय ना. म्हाजें नांव सेजल गांवकर. सुपली आसा अडीचे खोले आळू माडयो भाजयेची केळी पेणी लायो. सुपाचो रेट कसो आहा? सुपाचो रेट कसो 1000 आनी गोवर आसा मुणल्यो चुरण सगळें आसा कांगला माट्टा आमाडे. रेट मातशें म्हणल्यार ना थोडे म्हारग म्हणटा थोडी आसा तशी सवाय आसा अशें म्हणटा. आतां म्हण सगळ्यांत म्हारग न्हू. गणपतीक जे साहित्य आमचें लागता पळय ते आमी चडशे झाडांतले हाडटा म्हणजे कांगलां माट्टुलां तशें घागऱ्यो ह्यो आमचे ठरावीक. प्लस आमी जे आमचे कितें आमी उत्पन्न करता पावसाळे म्हणजे काकडी म्हूण भेंडे वाली हे कितें आसा ते आमी माटोळीक बांदता. आतां तुका म्हणजे एक आतां मार्केटान की सगळे कॅमिकलान सगळें साहित्य मेळटा. आतां पयलीं कितें तोरां बी मेळना जाय आतां एक तोरां सुद्दां मेळटा ती बांदता. प्लस आमचे नाल्लाची फणी ते सुपाऱ्याचो बेडाचो व्हडलो घोस तो बांदता. आपोल तवशें म्हणजे मोसंबी संत्रां हे बांदता. प्लस आपले एक कितें चिबूड दुदी हे आमी माटोळी बांदता. हे आमचे सराव पयले वार्षिक पयल्या पासून आमकां ते आमच्या पिढी जी तो पर्यंत तेंचे बांदपाचें हें केल्ल्या ते पर्यंत आमी बांदता. प्लस आमचे केळीचे घड ते सुद्दां आमी माटयेक बांदता. आता ही सगळी गजाली आमी जे आसा पळय फळां ही सगळी रानटी फळां. जाणटेल्यांनी आमकां जे सांगलां की ही रानटी फळां हाडूंक जाय ताका लागून आमकां रानटी फळाचो महत्व कितें आनी रानटी फळाची वळख जाता ताका लागून आमी ही सगळी माटोळी खातीर ही सगळें साहित्य आमी जमा करतो. पयलीं आमकां हे बाजारी काय मेळना जाय लोकां कडेन पयसो कमी आसलो बाजारी काय आमकां वस्तू मेळना कित्याक जी आमी कितें लायताले पळय
घरात कितें जर लायतलें आमी शेताच्या टायमार ते आमकां मेळटाले आनी झाडांनी सगळे वचून आमी भोंवून हाडटाले ती आतां कितें आतां सगळे मार्केटात सगळें मेळटा पयलीं मेळा आसलें पूण पयशे नासले न्ही लोकां कडेन ताका लागून आतां सगळे मार्केटात सगळें मेळटा ती आमी मार्केटांतली विकती घेता ती बांदता माटोळेक आनी आमची सगळी शेतांतली कितें झाडांची मेळटा पळय ती आनी लोक आतां कितें मार्केटात मेळटा म्हणजे बावडे 15-15 दीस लोक कश्ट करता की झाडांनी वयता ती झाडाची फळां सगळीं हाडटा आपले घागऱ्यो कांगला म्हूण कित्याक आपल्या पोटाक लागून सगळो संवसार करता ताका लागून आमी कितें आतां चडशे जो कामाक कोण आतां वचूं शकता म्हणून कामाक जे कोण मनीस ना पळय ते सगळे अशे मार्केटांतले विकते घेता ही आमची पद्दत चालूच आसा हेजर फुडें की अशीच ही चालू उरता कित्याक वर्साचो आमचो मेन सण म्हणजे गणपती आणि आमच्या गोंयांत व्हडलो असो सण काय ना. तुम्हाला एवढी सगळी माहिती आहे या फळांबद्दल तुम्ही स्वतः मार्केटमधनं घेणं प्रिफर करता की तुम्ही जंगलामध्ये जाता डोंगरांमध्ये जाता? नाही कारण की आम्ही डोंगरामध्ये जाऊ शकत नाही आम्ही कामाची माणसं आहे बरं सकाळी 8 टाईम नसतो ना म्हणून विकत नाही तर टाईम असला तर आम्ही स्वतः जाऊन घेऊन असलो कारण काय देवाचं जे कष्ट करतात ते स्वतः आपण काढून झाडातले मेहनत करून काढतात काही सेवा करायची पण काय आम्हाला टाईम नसतो कामाचं बघणार काय हे काढणार सहज गेला तर सकाळी 8 वाजता गेलं तर संध्याकाळी दुपारी म्हणून संध्याकाळी म्हणून 4-5 वाजता घरी पोचणं घेऊन म्हणजे तो टाईम वेस्ट म्हणजे काय तेव्हा आम्ही करत होतो जेव्हा शाळेला जात होतो आम्ही पण तर मी स्वतः पण जाऊन झाडामध्ये फळं घेऊन येतो आपले कांगला घागरे मी स्वतः आमच्या वडिलांवर जाऊन ते गांगला घेऊन येतो पण आता काय तर कामाला म्हणजे जात नाही वडील पण नाही ना त्यामुळे आम्हाला विकत घ्यावं लागतं. होय आता जसं आपण बघतो की माटोळीची स्पर्धासुद्धा होते कला संस्कृती खात्यातर्फे माटोळीची स्पर्धा होते त्यासाठी जंगलातून स्वतः जाऊन काही लोक ही सगळी साहित्य विकत आणतात किंवा बाजारातून देखील घेतात. तुम्ही कसं बघता याच्याकडे तुम्ही स्वतः माटोळी स्पर्धेमध्ये कधी भाग घेतला आहे का किंवा घेऊ इच्छिता का? नाही घेतलं नाही पण लोक काय करतात माटोळीची जेव्हा स्पर्धा असतात स्वतः आपण मेहनत करून झाडावरून घेऊन येतात विकत घेत नाही कारण काय आमच्या माडोळला मंगेशीला पुष्कळ त्यांच्या स्पर्धा असतात पण ते स्वतःवरून झाडात जातात ते मला वाटतं की कमीत ते 8 दिवस त्यांना लागतात ती फळावर घेऊन येऊन त्याची सजावट कर म्हणजे ते काहीतरी आकार करतात त्याचे ओम करतात नाहीतर काहीतरी शंकर करतात नाहीतर गणपती माटोळीवर आकार करतात आणि त्याच्या फळांचाच त्याला आकार देतात असं करतात लोक पण ते कारण काय खरी मेहनत करतात आम्ही मेहनत करत नाही आमच्याकडे काही सर्व्हिसेसचे माणूस आहे आलो मार्केटमध्ये पैसे दिले विकत घेऊन आलो काय आम्हाला हेच होत नाही ना कामाबद्दल कसं करणार हां बाकीचे लोक आहे मग याचा लोक आता काय आपल्या पैशासाठी करत नाही कारण काय गणपतीला साहित्य काय ना काय ते पाहिजे हे पहिल्यांदा त्यांनी कोणी जरी केले होते ना तर लोकमान्य टिळक काय त्यांनी केलं होतं ना त्यामुळे काय बाबा नाही तर आपले आंब्याचे पहिल्यांदा आंब्याचे ताळे बांधले होते गणपतीला आंब्याचे ताळे एक नारळ एक सुपारी आणि काहीतरी भेंडण्याचं वाली बिली आता तेव्हा ना आता काय लोकांकडे पुष्कळ पैसा आहे लोक मेहनत करतात विकत घेतात आणि गणपती सजावट करतात 5 दिवस. तुमचं नाव सर? माझं नाव उत्तम गावस. खयची फळं आसा तुमच्याकडे? आमच्याकडे दुधी आसा तवशें आसा चिबड आसा कांगला आसा माट्टें आसा केळी आसा. यांचो रेट कसो? खंयच्याचो हेजो 50 रुपया एक रेट आणि याचो तवशे आणि हे चिबड 50 रुपया. 50 रुपया. इथे व्हडले फळ कितें? हे मावळींग आहे. मावळींग आहे. मावळिंगाचो रेट कितें? त्या मावळिंगाचो व्हडल्याचो 200 रुपया. 200 रुपया. आणि धाकटे ते? धाकटे ते 100 रुपया. आणि हे कितें? हां ही कांगला. त्याचा रेट कितें? त्याचो 80 रुपया रेट. सवाय आसा की म्हारग आसा? ना ग्राहक कितें म्हणटा? मिडियम आसा म्हारगूय ना सवायूय ना. ग्राहक घेता तुमच्या कडे? हय घेता. Bringing happiness in every celebration. B.S. Channapasappa and Sons. The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम पोद्दार ब्रदर्स खडे बाजार बेळगाव.
साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ram Lincoln Road, Sheri Galli Corner, Belgavi. Wishing everyone happy Ganesh Chaturthi. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. Mangal Murthy value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer, package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. माटोळीशिवाय गणेश चतुर्थी पूर्ण होऊच शकत नाही. बाजारपेठांमध्ये माटोळीचं साहित्य खरेदी करण्यासाठी झुंबड उडाली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक बाणस्तरीच्या मार्केटमध्ये माटोळी खरेदी करण्यासाठी येत आहेत. पण माटोळीचं साहित्य जे आहे ते रानामध्ये मिळतं, डोंगरदऱ्यांमध्ये मिळतं आणि अशा वेळी ही सगळी जी साहित्य आहे, माटोळीचं साहित्य, हे सगळं औषधी गुणधर्म असलेलं साहित्य. त्याचप्रकारे या औषधी वनस्पती असल्यामुळे आयुर्वेदामध्ये देखील याचं एक महत्त्व आहे. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून माटोळीचं काय साहित्य आहे, आपण त्याच्यावरती एक छोटासा प्रकाश टाकणार आहोत. माटोळीचं आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे याच्यासाठी डॉक्टर हेरंब हट्टीकर हे काय म्हणतायत पाहूया. गुड आफ्टरनून. आय एम डॉक्टर हेरंब हट्टीकर फ्रॉम गोमंतक आयुर्वेद महाविद्यालय, शिरोडा, गोवा, वर्किंग ॲज असिस्टंट प्रोफेसर इन द डिपार्टमेंट ऑफ शल्यतंत्र, that is surgery. I'm here to talk about the significance of one of an eco tradition that is followed in Goa, that is Matoli. We have been practicing and following different kinds of rituals, customs, traditions, and that's the way we celebrate our festivals. And one among them, the eco tradition is Matoli, that is being done during Ganesh festival. When we try to do a retrospective study, hunt for a reason for such practices, we might find a scientific reasoning behind that. Looking at this decorative canopy that everyone practices at their home during this festival, categorically we can classify these all plants, tubers, creepers, fruits, right from your apples, pomegranates, hop plum to some of the toxic plants that are available in our biodiversity. So categorically to see, there are toxic plants or toxic varieties and non-toxic varieties. There are some edible varieties, non-edible varieties. So what is the concept? Might be that we follow this concept of Matoli, what we call. The main scientific reasoning might be that is we pass on the knowledge, the traditional knowledge, wherein we exhibit the different kinds of species that are available in our environment, which are cultivated or which are readily available, or we have to plug them out and display it. One of the reasons behind that, we exhibit the harvest or the yield a farmer would have. So looking at the whole of this decorative canopy, one thing to be noticed is
the knowledge about this all species is being circulated in the society. It might be used in a folklore medicine. It might be used in families wherein we get to know that some of the families are known or some people are known to treat diseases like urolithiasis, or we call it at mutrashwari, mutkhada, or there are some diseases like skin, example, diabetes. But they are folklore uses, what we come across. Ayurveda gives existence to this traditional knowledge. In our science, we get to learn the motto or the reasoning, logic behind using such a particular plant or a tuber or a root or a heartroot in particular disease. That's the first difference between a folklore medicine and Ayurveda medicine. And all these toxic varieties are first purified and then used in a patient. There is one verse which says, Yoka aviv visham tikshnam uttamam bheshajam bhavet. That is, when a toxic variety is used in a person, it produces poisonous symptoms and signs. And those poisonous symptoms and signs are seen in a fraction of a second. So why not using such qualities of a plant as a medicine? Yes. Therefore, Ayurveda says that such qualities of a plant species or a readily available element from the environment can be purified, and such a toxic element can be used as the medicine which can show fast results. So the first reasoning as we conclude is that we pass on the traditional knowledge by this decorative canopy, by collecting all these plants. For example, Shatavari we say, which is given in post-pregnancy for lactation. We have Kupilu, that is Nux vomica. It is a very potent painkiller. We have Dhatura metal, which is a bronchodilator. These all are toxic species which are first purified and then the particular like tablets are made or syrups are made. So they are made ingestible only when they are purified. So the basic concept might be that you take it as a decorative canopy, but there is a scientific reasoning behind that. So we have to follow this tradition which will provide the existence of this knowledge within the society. Yes, so Ayurveda is a science which has bridged, which has linked the health of people with the environmental constituents so that we remain healthy. पणजी असो, मडगाव असो, म्हापसा असो, अशा विविध बाजारपेठांमध्ये माटोळीचं साहित्य खरेदी करण्यासाठी प्रचंड प्रमाणात लोकांची झुंबड उडाली आहे. मोठ्या प्रमाणात ग्राहक आणि विक्रेत्यांचा देखील उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. पण नुसतं पणजी, मडगाव, म्हापसा इतक्याच बाजारपेठांमध्ये नाही तर गावातल्या देखील बाणस्तरी हा जो बाजार आहे, माटोळीसाठीचा प्रसिद्ध बाजार, इथे देखील ग्राहक आणि विक्रेत्यांचा मोठ्या प्रमाणात इथे उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. गणेश चतुर्थी हा गोव्याचा, कोकणचा सुप्रसिद्ध असा सण आणि त्यानिमित्त बाणस्तरी मार्केटमध्ये कशा पद्धतीनं लोक, ग्राहक यांचा उत्साह इथे पाहायला मिळतोय याची आपण झलक पाहिली. बघत रहा प्रुडंट. Chawat was sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. वी डेकोर, इनोवेटिंग लाइफस्टाइल. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी, CMM Arena, Mercedes, and Chaugule Industry Limited. Bringing
happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. बाबा खय हांव इतल्या म्हयन्यांनी घरा आयला आनी तूं जाणा गो शाण्या तुझ्याच खातीर सुटी काडिल्ली पूण आतां अजिबात काय वेळ ना म्हाका. मा बाप अरे राव राव हे घे व्यवस्थित खा एकटोच खा. होय वखद घे टायमर घे विसरशी घेता ना जाल्यार मोबायलाचेर टायमर लाय पळया. सायबिणी करता. राव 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 आता कितें हे घे. आता ही कित्याक? आज निमणी तारीख व्हडली लायन आसतली बिल्डिंगेचे भायर पावतली. अरे कितलो वेळ वतान उबो रावतलो तूं. अरे राव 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 हे घे. आता हे कित्याक? अरे कितलो वेळ उबो रावतलो बस मदी मदी. अरे आता हांगा कित्याक बसलो तू चल बेगीन लायन केदी व्हडली जातली. अरे ही सगळी सर्कस कित्याक तुका खबर ना? अगो लायटी बिल भरपाची आज निमणी तारीख. दवर ते सकल बिल दी. जाले अशें कशें? गोंय सरकाराची करामत एका मिनिटान आसा थंयच्यान जायती बिलां भरात. गोवा ऑनलायन सायटीर वचप आणि कंज्युमर डिटेल्स घालप, मागीर UPI, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, नेट बँकिंग जाय त्या पद्दतीन पेमेंट करप. फक्त जाय ते इंटरनेट. ते तर आमचे कडेन आसाच. तुजो पप्पा दिसभर फेसबुक, व्हॉट्सॲप, युट्यूब हातूंतच आसता. म्हणल्यार आमी दोगांय. तशें जाल्यार सोमते हे उदकाचे बिल हांगा हाडटे हांव भरता. आता फक्त लायटीचे आणि उदकाचेच बिल न्हय तर बर्थ सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट, रेसिडेंस सर्टिफिकेट आणि हेर जायत्यो गोष्टी घरा बसल्या बसल्या goaonline.gov.in ह्या सायटीचेर आता सरकारी कचेरीत फावटी मारपाची गरज ना. आता इनलाईन नाही, आता सगळ्या ऑनलाईन. दरेक गोंयकाराचो आधार डॉ. प्रमोद सावंताचें गोंय सरकार.